टिळक नगर बाल विद्या मंदिर डोंबिवली पूर्व इयत्ता तिसरी विषय गणित मी सौ वृषाली विष्णू देवधर। नमस्कार बालमित्रांनो, या आधीच्या भागात आपण तीन अंकी संख्यांचे लेखन व वाचन पाहिले, तसेच तीन अंकी संख्या तयार कशी करायची ते पाहिले। आज आपण दिलेल्या संख्येच्या लगतची मागची संख्या आणि लगतची पुढची संख्या हा घटक अभ्यासणार आहोत। इथे मी काही संख्यापट्ट्या दिलेल्या आहेत, त्या संख्यापट्ट्यांवरील संख्या आधी आपण वाचणार आहोत। 99, 100, 101, 102, 103, 104, 105, 106, 107, 108, 109, 110। आता दुसरी संख्यापट्टी आहे 215, 216, 217, 218, 219, 220, 221, 222, 223, 224, 225, 226। त्यानंतरच्या संख्यापट्टीवरचे अंक बघूयात। 399, 400, 401, 402, 403, 404, 405, 406, 407, 408, 409 आणि 410। आता या संख्यापट्टीवरील संख्या आपण वाचल्या। आता या संख्यापट्ट्यांच्या मदतीने आपण लगतची पुढची संख्या लिहूयात। लगतची पुढची संख्या लिहा। इथे पहिली संख्या आहे 105। 105च्या नंतर लगतचीच म्हणजे लगेचच येणारी संख्या आहे 106। 219, 219 नंतर लगतचीच येणारी संख्या 220, 220 नंतर लगेचचीच संख्या 221, 222 नंतर लगेचचीच येणारी संख्या 223, 409 नंतर लगेचचीच येणारी संख्या आहे 410, 216 नंतर लगेचच येणारी संख्या आहे 217। इथे आपण लगतची मागची संख्या लिहिणार आहोत। इथे पहिली संख्या आहे 400, मग 400च्या मागची लगेचची येणारी संख्या आहे 399, नंतरची पुढची संख्या आहे 110, 110च्या मागे येतात 109, लगेचची संख्या 109, 107 लगतची मागची संख्या 106, 218 लगतची मागची संख्या आहे 217, 225 लगतची मागची संख्या 224, 410 लगतची मागची संख्या 409। आता आपण दिलेल्या संख्येच्या लगतची मागची संख्या आणि लगतची पुढची संख्या लिहिणार आहोत। इथे पहिली संख्या आहे 217, 217च्या लगतची मागची संख्या आहे 216 आणि 217च्या नंतरची पुढची लगतची संख्या आहे 218, त्यानंतर दुसरी संख्या आहे 100, 100च्या लगतचीच मागची संख्या येते 99 आणि 100च्या लगतची पुढची संख्या येते 101, त्यानंतर पुढची संख्या आहे 409, 409च्या मागची लगतचीच येणारी संख्या 408 आणि 409 नंतर लगतची येणारी पुढची संख्या आहे 410। इथे मी काही संख्या दिलेल्या आहेत, त्या संख्येच्या लगतची मागची संख्या व लगतची पुढची संख्या लिहा। धन्यवाद।